हाय फ्रेंड्स, मॅजिक फूड चॅनलवर तुमचे स्वागत आहे। आज मी तुम्हाला पौष्टिक भाजणी रेसिपी दाखवणार आहे। ही थालपिठाची भाजणी आहे। तर आपल्याला इथं काय काय साहित्य लागणार आहे हे आपण बघूया। इथं मी एक घरातला एक मोठा असा ग्लास घेतलेला आहे। त्या ग्लासाने सगळं मी मेजरमेंट घेतलेलं आहे। तुम्हाला हे मेजरमेंट मी खाली बॉक्समध्ये देते। तर इथं मी 2 ग्लास भरून गहू घेतलेले आहेत। अर्धा ग्लास ज्वारी घेतलेली आहे। एक ग्लास तांदूळ घेतलेला आहे। अर्धा ग्लास हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे। 2 चमचे जिरे, 3 चमचे धने, अर्धी वाटी मुगाची डाळ, अर्धी वाटी उडदाची डाळ, अर्धी वाटी तूर डाळ। हे सगळे साहित्य मी तुम्हाला खाली बॉक्समध्ये देते। तर आपल्याला कढई गरम करायची आहे। त्यात आता आपल्याला ज्वारी भाजून घ्यायची आहे। फक्त ज्वारीच भाजायची आहे। थोडीशी 2 मिनिटं भाजायची। चांगली लालसर झालेली आहे आता इथली आपली ज्वारी। आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे। आता यामध्ये मी गहू, तांदूळ, हरभऱ्याची डाळ, मुगाची डाळ, उडीद डाळ, तूर डाळ, धने, जिरे। आता आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे। हे चांगलं मिक्स झालेलं आहे। आता त्यामध्ये आपण भाजलेली ज्वारी टाकूया। आता ही पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि थंड झाल्यावर दळून आणायची। व्यवस्थित सगळी मिक्स झालेली आहे। हे बघा, दळल्यावर ही अशी दिसेल। आता या पिठापासून तुम्ही थालीपीठ बनवू शकता, परत पुऱ्या बनवू शकता, कंडगुळे म्हणून वडे असतात तसे बनवू शकता, धिरडी बनवू शकता। तर या पिठापासून मी तुम्हाला एक सगळ्या रेसिपी दाखवणार आहे। तर तुम्ही ही बनवून ठेवा, नक्की करून ठेवा। पुढची रेसिपी थालीपीठाची असेल। तर तुम्हाला कशी वाटली ही माझी रेसिपी? तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर हिट करा। धन्यवाद। खूप छान खमंग थालीपीठ भाजणी झालेली आहे, तुम्ही बघू शकता। धन्यवाद।